हरे कृष्णा. आज आपण करतोय 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आतापर्यंत आपण 12 अध्याय केले. भगवद्गीता जर आपण बघितली तर त्यात 18 अध्याय आहेत आणि ते जे अध्याय आहेत पहिले 6 कृष्णाने कर्मयोग सांगितला. मग मधले जे 6 आहेत जे खूप महत्वाचे आहेत तो भक्ती योग आहे. 7 ते 12 अध्याय आणि 13 ते 18 जे शेवटचे 6 आहेत ते ज्ञानावर आहेत, ज्ञान योग. तर आता खरं म्हटलं तर भगवद्गीता संपायला हवी होती ना, कारण कृष्णाने 11व्या अध्यायात सांगितलं की मला माझा भ्रम नष्ट झालाय. म्हणजे आता कृष्णाने 12व्या अध्यायामध्ये सांगितलं की भक्ती कशी करायची आणि खूप मल्टिपल चॉईस आपल्याला सांगितली की हे नाही तर हे असं असं अशी तुम्ही भक्ती करू शकता. मग तर खरं भगवद्गीता संपायला हवी होती. पण तरी आता कृष्ण ज्ञान का सांगतोय आपल्याला, ज्ञान योगाचं महत्व काय आहे, तर ते पहिल्यांदा मी थोडंसं सांगते आणि मग आपण हा अध्याय बघूया. तर जेव्हा आपण आता सर्वजण भक्ती करायचा प्रयत्न करतोय, पण आपण आपल्या कुठल्या तरी इंद्रिय तृप्तीच्या पाठीमागे आहोतच. तुम्ही सर्वजण माझ्याशी सहमत आहात का, मला सांगा. अनम्यूट करून. हो हो. हा, तर कुठली ना कुठली तरी इंद्रिय तृप्ती आपली आहे. हा, आपण जरी ती अशी बाहेरून दाखवत नसली तरी आतून आपल्याला दोन्ही करायचं, भक्ती पण करायची आणि आपली इंद्रिय तृप्ती पण हवी. मग कसं होतं की आपण भक्तीत 10 पावलं पुढे चालतो, पण 10 पावलं पुढे जातो पण 8 पावलं मागे चालतो. असं आपलं एकसारखं होत असं, वर खाली किंवा पुढे पाठी. मग असं जर आपण केलं तर आपल्याला कृष्णाची प्राप्ती कशी होईल? आपण जाऊ नाही शकणार पुढे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही जर बघितलं ना की एक साप शिडीचा खेळ असतो, तर त्या शिडीमध्ये आपण बघतो की ठिकठिकाणी ते साप असा मोठा जबडा ठेवून उभे असतात आणि तिकडे गेल्यावर की आपण डायरेक्ट खाली घसरतो एकदम वर. 99 पर्यंत गेलो तरी आपण 2 नंबर नाही तर 3-4 नंबर पर्यंत येऊन एकदम पोचतो. तर आपलं सुद्धा भक्तीमध्ये तसंच होतं. म्हणून कृष्ण आपल्याला काय सांगतोय की हे बघा, आता तुम्ही जागरूक राहा. इकडे तुम्हाला खाली पडण्याचे, तुमचं पतन व्हायचे खूप चान्सेस आहेत. तुम्ही खाली जाऊ शकता, तर तुम्ही जागरूक राहा. ज्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये असे काही एरियाज असतात की जिकडे चोऱ्या खूप होतात. मग तिकडे आपल्याला जायचं असेल, उदाहरणार्थ मुंबईत जर आपण लोकल ट्रेन मध्ये प्रवास करत असू, तर मग आपण आता हल्ली अगोदर सांगायचे की पाकिट सांभाळून जा, पण हल्ली सगळे सांगतात मोबाईल फोनला सांभाळ. किंवा इकडे सुद्धा मेट्रो मध्ये वगैरे जेव्हा आपण जातो, स्पेशली पीक आवर्स मध्ये इतकी गर्दी असते की आपल्याला खूप जागरूक राहावं लागतं की कोणीतरी येऊन आपले पैसे नाही तर मोबाईल चोरू नये. त्याचप्रमाणे कृष्ण काय म्हणतोय की जागरूक राहा. या भक्ती मार्गावर सुद्धा तू भोला भाला होऊ नकोस. तिकडे तुला अनेक प्रलोभन असतील, पण तू जागरूक राहा आणि तू माझा भक्त जेव्हा असशील, जेव्हा शुद्ध भक्ती तू करशील, तेव्हा तू हे सगळं पार पाडशील. पण आता कृष्ण आपल्याला ज्ञान का देतोय? कारण त्याला आपण म्हणतो की मला कृष्ण प्राप्ती हवी आहे, पण कृष्णालाही आपण तितकेच हवे आहोत आणि त्याची इच्छा नाहीये की आपलं पतन व्हावं. म्हणून कृष्ण आपल्याला ज्ञान योग सांगतो. आणि नेहमी भक्ती जी असते तिला कर्माचं आणि ज्ञानाचं दोन्हीचंही साथ लागतं. मग त्या भक्ती बीजाचा भक्ती वृक्ष होऊ शकतो.
आता फक्त जर एखाद्या माणसाला ज्ञान असेल, म्हणजे विश्वामित्रा हा ज्ञान योगी होता, तर त्याचं 3दा पतन झालं. एवढं ज्ञान होतं त्याला. पहिल्यांदा पतन झालं त्याचं त्रिशंकूमुळे, दुसऱ्यांदा पतन झालं त्याचं मेनका अप्सरेमुळे, आणि तिसऱ्यांदाही रंभा अप्सरा होती, तर तिच्यामुळे सुद्धा त्याचं पतन झालं आणि मग त्याचं तपोबल सगळं नष्ट झालं. तर ज्याप्रमाणे आपण बघतो ज्ञानयोगी असतात, अष्टांग योगी असतात, असं बघून आपल्याला वाटतं की यांच्या सगळ्या वासना गेलेल्या आहेत आणि हे खूपच प्रगत भक्त आहेत. पण खरं म्हटलं तर तसं नसतं. जर आपण बघितलं की एक समजा जर डोंगर बघितला आणि तो उन्हाळ्याच्या सीझन मध्ये, जेव्हा उन्हाळ्यात आपण बघतो तेव्हा आपल्याला काहीही गवत दिसत नाही, जिकडे तिकडे खडकच दिसतो. पण ज्या वेळेला पावसाळा येतो आणि आपण त्याच डोंगराकडे बघतो तेव्हा त्याचं रूपच पालटलेलं असतं. कुठेही दगड नाही आणि पूर्ण हिरवं कार्पेट घातल्यासारखं त्याच्यावर गवत आलं असतं. तर काय आहे की ते गवत कापलं जरी किंवा उन्हाळ्यामुळे सुकलं आणि ते सगळं गळून गेलं, तरी ते बीज आतमध्ये असतं. त्याचप्रमाणे आणि पाऊस झाल्यावर मग सुंदर छान हिरवं गवत दिसतं आपल्याला. त्याचप्रमाणे हे जे अष्टांग योगी असतात, ज्ञान योगी असतात, ते बीज, वासनेचं बीज त्यांच्या हृदयात असतं. आणि मग आता जशी रंभा अप्सरा किंवा मेनका अप्सरा आली आणि मग त्यांचं जी साधना होती, त्यांचं तपोबल होतं, ते सगळं नष्ट झालं. त्याचप्रमाणे जो भक्त कृष्णाच्या भक्ती सेवेमध्ये लीन होतो, त्याचं मात्र असं कधीही होत नाही, पतन होत नाही. त्याची वासना पूर्ण नष्ट झालेली असते. आणि कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुम्ही भक्ती मार्ग हा मार्ग एकदम सुलभ आहे, पण या मार्गावर सुद्धा तुम्हाला ज्ञान पाहिजे की तुमचं पतन कुठे होऊ शकेल. मग आपल्याला आपल्या भक्ती बीजाचा वृक्ष करायचा आहे आणि कृष्णाकडे जायचंय, शुद्ध भक्ती करायची. म्हणून हा ज्ञान योग खूप महत्वाचा आहे. तर आता आपण चालू करूया. सर्वांना स्क्रीन दिसते ना आणि आवाज पण येतोय ना व्यवस्थित? हो माताजी. हो हो. तर आजचा विषय आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. तर क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, या सगळ्याचं जे हे उत्तर आहे ते पूर्ण छान एक्सप्लेन केलेलं आहे आणि स्लाइड्स पण खूप छान आहेत. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. हा वाचा. जर भक्ती, एक मिनिट, हा वाचा. जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले आहे? खरे तर संपूर्ण बीजी ही भक्ती आहे. 1 ते 6 अध्याय कामातून भक्ती कशी मिळवावी यावर चर्चा करतात. शेवटच्या 6 मध्ये ज्ञानामध्ये कसे मिळवायचे याचे वर्णन केले आहे आणि मधले 6 भक्तीचीच चर्चा करतात. तसेच 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले आहे की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून कसे मुक्त करतात. म्हणून शेवटचे 6 अध्याय भौतिक जगापासून स्वतःला काढण्यासाठी आवश्यक तत्वज्ञानाचे ज्ञान देतात. ज्ञानाचा उपयोग मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णाशी आसक्त होण्यासाठी होतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो तेव्हा तो
भक्तीचा एक भाग बनतो. हरे कृष्ण. आता अर्जुनाने परत प्रश्न विचारले कृष्णाला, प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय. मग कृष्णाने उत्तर दिलंय, प्रकृती म्हणजे भौतिक निसर्ग, पुरुष म्हणजे प्रकृतीचा उपभोग घेणारा. त्या अर्थाने कृष्णच फक्त पुरुष आहे आणि इतर सर्व स्त्रिया आहेत. क्षेत्र म्हणजे काय, आपलं शरीर. क्षेत्रज्ञ म्हणजे काय, त्या शरीराला जाणणारा. क्षेत्रज्ञ दोन असतात, एक आत्मा आणि दुसरा परमात्मा. ज्ञानम किंवा ज्ञान म्हणजे काय की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातला फरक नीट समजणे म्हणजे ज्ञान. आणि ज्ञेयम पाहिजे, इकडे चुकीचं लिहिले. ज्ञेयम म्हणजे काय, ज्ञानाचे ध्येय. म्हणजे ज्ञानाचे ध्येय म्हणजे परमात्म्याला जाणणे म्हणजे ज्ञेयम. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. सॉरी. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती, स्वभाव, पुरुष, भोग घेणारा आणि क्षेत्र जाणणारा, ज्ञान आणि ज्ञानाच्या वास्तूबद्दल जाणून घ्यायचे आहे. हे घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतूच्या पुरुषा, शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. क्षेत्रज्ञ के बे माताजी, हे दुसरा श्लोक आहे, बरोबर नाहीये. हे करून घ्या. चालेल. एक सेकंड माताजी. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्रज्ञयो ज्ञानं यत ज्ञानं मतं मम. हे भारताच्या वंशजांनो, मी सर्व देहान जाणणारा आहे, हे तू समजून घेतले पाहिजे. आणि या देहाचा व त्याच्या जाणत्याला समजून घेणे यालाच ज्ञान म्हणतात, असे माझे मत आहे. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद लिहितात की आपली जी शुद्धी असते ती तीन शुद्धी म्हणा किंवा देहभान म्हणा किंवा जाणीव म्हणा, ती तीन स्तरावर असते. जेव्हा आपण पूर्ण जागे असतो, आपण काम करत असतो, तेव्हा तुमच्या हृदयामधला आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा हे दोघेही जाणत असतात काय चालू आहे वगैरे. आणि तुम्ही तुमच्या इंद्रियांनी काम करत असता. तर इकडे त्यांनी दाखवलं, एक पुरुष एका बाईकडे बोलतोय. मग तुमचं स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर दोन्हीही जागे असतात. मग त्याच्यानंतर तुम्ही समजा जर रात्र झाली आणि रात्री झोपता, तेव्हा काय होतं, तुमचं जे स्थूल शरीर आहे ते काम करत नाही, ते झोपलेलं आहे. पण तुमचं जे सूक्ष्म शरीर आहे ते अजूनही काम करतंय, म्हणून तुम्हाला स्वप्न पडतं. आणि ते जे तुमच्या जे इंद्रियांचे विषय आहे, आता हा पुरुष या बाईकडे बोलतो, ही बाई कुठे बाहेर नाही राहते, त्याच्या मनातच राहते. म्हणून या सूक्ष्म शरीर जे आहे, जे मन, बुद्धी आणि अहंकार यांनी बनलेलं आहे,
तर ते शरीर चालूच असतं, त्याचं कार्य चालूच असतं. आता हा जो माणूस आहे हा आपल्या ऑफिस मधला किंवा मला पैसे किती मिळणार आहे त्याचा विचार करतो, या बाईचा विचार करतो आणि इतर बऱ्याच गोष्टी त्याच्या चालू आहे. स्थूल शरीर झोपलंय, सूक्ष्म शरीर झोपलेलं नाही. त्यावेळेला सुद्धा आत्मा आणि परमात्मा हे दोन्हीही जाणत असतात काय चालू आहे. आणि मग जेव्हा आपल्याला गाढ झोप लागते तेव्हा गाढ झोप लागते तेव्हा तुमचं सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर दोन्हीही झोपलेले असतात, दोन्हीही कार्य करत नाही आणि त्यावेळेला काही स्वप्न पडत नाही आणि त्यावेळेला सुद्धा आत्मा आणि परमात्मा हे दोन्हीही जाणते आहेत की काय चालू आहे, काय आहे. म्हणजे हे या शरीराबद्दलची जाणीव या आत्म्याला किंवा परमात्म्याला असते, पण हा जो झोपलेला आहे त्याला काहीच, म्हणजे तो गाढ झोपलेला असतो, त्याला काहीही समजत नाही. आता ते उदाहरण समजायला त्यांनी दिलंय. क्षेत्र, क्षेत्र म्हणजे काय की आपलं शरीर, आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय, जो शरीराला जाणतो तो. आता त्यांनी उदाहरण दिलंय, एक शेत आहे, हे शेत, या शेतामध्ये एक शेतकरी काम करतो. तर आपल्या शेतात काय काय आहे, कुठे जमीन कशी आहे, कुठली कुठली पिकं आहेत, काय काय काम करायचंय, हे या शेतकऱ्याला सगळं माहिती आहे. पण हे जे शेत आहे ते शेत आणि एक जण जाणतोय, तो कोण आहे, सूर्य. सूर्य वरून त्याला सगळं दिसतंय, हे क्षेत्र काय आहे, केवढं मोठं आहे. तर एक शेतकरी आणि दुसरा सूर्य हे दोन्हीही जाणतात. त्याचप्रमाणे आपलं शरीर सुद्धा क्षेत्र आहे, जिकडे आत्मा आणि परमात्मा हे दोन्हीही शरीराला जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्रियाकल्पांच्या क्षेत्राचे आणि क्रियाकल्पांच्या जाणत्याचे ज्ञान विविध वैदिक लेखनात विविध वर्णन केले आहे. सूत्रात आणि परिणाम या सर्व तर्कांसह मांडले आहे. हरे कृष्ण. शुभांगी माताजी, तुमचा आवाज जरा एको होतोय, इतरांना कसा येतोय आवाज? तसाच येतोय. एको होतोय का? मग तुम्ही बघा तुमच्या बाजूला आणि एक डिव्हाइस आहे, ते चालू आहे का? चालू असेल तर ते बंद करा, कारण समजत नाहीये. तर मी वाचते, क्रियाकलापांच्या क्षेत्राचे आणि क्रियाकलापांच्या जाणत्याचे ज्ञान विविध वैदिक लेखनात विविध ऋषींनी वर्णन केले आहे. हे विशेषतः वेदांत सूत्रात कारण आणि परिणाम या सर्व तर्कांसह मांडले आहे. तर हे याचं एक्सप्लेनेशन देताना इकडे कृष्ण आपल्याला स्वतः काय सांगताय की हे जे सगळं ज्ञान आहे हे सगळं वेद व्यासानी आणि विविध ऋषींनी याचं वर्णन केलेलं आहे. कोणाचं वर्णन केलेलं आहे? परमात्मा. परमात्मा कोण आहे याचं वर्णन विविध ऋषींनी वेदांतात केलंय. म्हणजे कृष्ण हा परमात्मा आहे, पण तरी तो आपल्याला एक प्रूफ म्हणून सांगतोय की हे बघा, विविध वैदिक लेखनात हेच वर्णन केलेलं आहे, त्याला काय प्रमाण द्यायची आवश्यकता आहे. मग इकडे श्रील प्रभुपाद लिहितात की इस्कॉन इज नॉट अ सोसायटी ऑफ ओपिनियन्स, वी गिव्ह एव्हिडन्स बेस्ड ऑन शास्त्रास. म्हणजे जे काय आम्ही बोलतो ते
शास्त्रामध्ये जे काय लिहिलंय ते आम्ही कोट करतो, शास्त्र प्रमाण असतं आमचं, आम्ही असं तसं बोलत नाही. तर हे आपण कुठून शिकलोय? हे कृष्णाकडूनच शिकलोय. कृष्ण काय करतोय की स्वतःबद्दल तो सांगताना सांगतोय की असं विविध ऋषींनी याच्याबद्दलचं वर्णन वेदांमध्ये केलेलं आहे. आता पुढे जाऊया. But in case you take a breath, then this is the subject for the breath. आता तुम्ही जर सायंटिफिकली बघितलं तर आपण असं म्हणू की आपलं शरीर जे आहे ते रक्त, मांस आणि हाडं यांनी बनलेलं आहे आणि या शरीरामध्ये आपला आत्मा निवास करतो. पण वेदांमध्ये काय सांगितलंय, शास्त्रांमध्ये काय लिहिलेलं आहे की आपला जो आत्मा आहे त्याच्यावर 5 आवरण आहेत. ती आवरण कोणती? तर ते इकडे सांगितलंय. त्या आवरणांना कोश सुद्धा म्हटलेलं आहे बरं का. तर आपण बघूया. अन्नमय कोश हे पहिलं आवरण झालं, दुसरं प्राणमय, तिसरं ज्ञानमय, मग विज्ञानमय आणि शेवटचं आवरण की जिकडे आपण पार जेव्हा हे आवरण पार करू तेव्हा आत्मा स्थित असतो. तर आपण आता या अन्नमय कोशापासून बघूया. तर अन्नमय कोश म्हणजे काय? आपलं स्थूल शरीर, ज्यात आपले सगळे इंद्रिय असतात आणि हे शरीर जे आपलं पंचमहाभूतांचं बनलेलं आहे ते अन्नमय कोश. आपण बरेचसे जे माणसं आहे ती अन्नमय कोशामध्ये राहतात आणि त्यांना काय असतं, फूड इज सुप्रीम, माझं खाणं, ते खाण्याला खूप खूप महत्व देतात. आणि इतर तुम्ही बघितलं सगळे प्राणी आणि झाडं ही सुद्धा या कोशात असतात, अन्नमय कोशामध्ये असतात. ते पुढे जाऊ शकत नाही. प्राणी आणि झाडं. माझ्याकडे थोडस इंटरनेटचं काम चालू आहे त्याच्यामुळे कदाचित थोडासा डिस्टर्बन्स येईल आवाजाचा. बरं, हे अन्नमय कोश झाला. त्याच्या पुढे जेव्हा आपण जातो त्याला प्राणमय कोश म्हणतात. प्राणमय कोशामध्ये ते जे आवरण असतं ते 5 वायूंचं बनलेलं असतं. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. तर प्राणमय कोश म्हणजे आपल्याला कोणामध्ये दिसतो? प्राण्यांमध्ये. प्राणमय कोशापर्यंत त्यांची जागृतता असते. म्हणजे एखादं हरण, त्याला वाघ दिसला की ते हरण त्याचे प्राण वाचवण्यासाठी जोरात पळतं. पण हे आपल्याला झाडांमध्ये दिसत नाही. तुम्ही एक कुऱ्हाड घ्या आणि झाडाजवळ जा, ते झाड काही करणार नाही. मग आता पुढचा जो कोश आहे आणि इकडे जर आपण माणसांबद्दल जर बोलायला गेलो तर प्राणमय कोश, अष्टांग योगी जे असतात किंवा जे हठयोगी असतात, जे खूप प्राणायाम वगैरे करतात, त्यांचं ब्रीदिंग कंट्रोल्ड असतं, तर ते या कोशात असतात, प्राणमय कोश. आणि ते अन्नमय कोशापेक्षा ते जास्त इव्हॉल्व्ड असतात. म्हणजे त्यांचं अंडरस्टँडिंग जे असतं जीवनाबद्दल ते थोडं जास्त असतं. मग प्राणमय कोशाच्या पुढे आहे ज्ञानमय किंवा मनोमय कोश. मनोमय कोशाच्या आवरणात मन असतं आणि 84 lakhs
स्पीसीज मध्ये 84 लक्ष योनीमध्ये फक्त माणूस असा आहे की त्याला मनाची पॉवर जबरदस्त असते. तो मनाने त्याची इंद्रिय सगळी कंट्रोल करू शकतो, संयमित करू शकतो, नियंत्रित करू शकतो. जे प्राण्यांमध्ये, झाडांमध्ये हे नसतं, म्हणजे त्यांचं ब्रेन इव्हॉल्व नसतं किंवा माइंड, त्यांचं मन अगदी रुडिमेंटरी असतं. मग हा झाला ज्ञानमय कोश. मग ज्ञानमय कोशाच्या पुढे आहे विज्ञानमय कोश. विज्ञानमय कोश म्हणजे इकडे बुद्धी काम करते, म्हणजे हे जे आवरण असतं हे बुद्धीचं आणि अहंकाराचं असतं. तर इकडे काय असतं, जेव्हा माणूस विज्ञानमय कोशात असतो तेव्हा त्याची जी बुद्धी असते ती सबळ असते आणि ती मनाला कंट्रोल करते आणि मग मन इंद्रियांना कंट्रोल करतं. आणि या जेव्हा कोशात माणूस असतो तो विचार खूप करायला लागतो की माझा मी कोण आहे, मी हे शरीर आहे का, की मी आत्मा आहे. तो खूप पुस्तकं वाचतो. पुस्तकं वाचून तो गुरूंकडे जातो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली साधना करतो आणि मग तो आनंदमय कोशामध्ये प्रवेश करतो. आनंदमय कोशामध्ये प्रवेश केल्यावर त्याला पूर्ण जाणीव होते की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे आणि मी अणु आहे. परमात्मा हा विभू आहे आणि मी कृष्णाचा एक अंश आहे आणि मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. मग त्याचा जो आनंद असतो तो कायमचा टिकतो. इकडे आणि इकडे आनंद बिलकुल नसतो. इकडे थोडंसं काहीतरी जाणवायला लागतं की मला आनंद मिळवायचा आहे आणि तो आनंद मिळवण्यासाठी हा जो मनोमय कोश आहे की इकडे माणूस प्रयत्न करायला लागतो की मला मनातून कसा आनंद मिळेल. मला अन्नातून आणि नुसता प्राणायाम करून किंवा मला इकडे काही आनंद नाहीये. मला आनंदासाठी माझं मन चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवायला पाहिजे. मग तो माणूस काय करतो, चांगली पुस्तकं वाचायला लागतो, क्लासिकल म्युझिक, शास्त्रीय संगीत ऐकतो, पण तरीही तो तृप्त होत नाही. तो आनंद काही वेळच राहतो किंवा मनाची शांती राहते. मग तो विज्ञानमय कोशाच्या स्तरावर जेव्हा जातो तेव्हा त्याला समजतं की मी मन नाही, मी आत्मा आहे आणि इकडे खरा शोध किंवा रिसर्च चालू होतो की मी कोण आहे. तर असे हे जे 5 कोश आहेत, शेवटचा कोश पार केला किंवा आपल्याला आनंद मिळतो, आत्मिक आनंद. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण शुभांगी माताजी. आवाज येत नाही. की हा वाचा. आवाज येतोय? येतोय हो, येतोय माताजी. आता बरोबर येतोय. ओके. पंचमहाभूते मिथ्या, अहंकार, बुद्धी अव्यक्त 10 इंद्रिये आणि मन 5 इंद्रिये, वस्तू, इच्छा, द्वेष, आनंद, दुःख, जीवन लक्षणे आणि विश्वास या सर्वांचा सारांशाने विचार केला आहे. क्रियाकलाप आणि त्यांच्या परस्पर संवादाचे क्षेत्र असणे. हरे कृष्ण. आता शेत, आपण शेताचं उदाहरण बघितलं तर केव्हाही शेत एखादा शेतकरी घेणार असेल तर तो बघतो, टेस्ट करतो की बाबा इकडची जमीन कशी आहे, काय आहे, पाण्याची सोय आहे का, यात कुठलं कुठलं पीक चांगलं उगवेल, हे सगळं तो करतो. तर तसंच मग आपल्याला सुद्धा आपलं क्षेत्र कशाचं बनलेलं आहे, आपलं शरीर
कशाचं बनलेलं आहे याचा सुद्धा आपल्याला अंदाज हवा, याचं आपल्याला ज्ञान हवं. तर इकडे याला सांख्य योग म्हणतात, म्हणजे आपण अनालिसिस करतो. तर आपलं हे जे स्थूल शरीर आहे किंवा हे जे क्षेत्र आहे शरीर, ते 24 तत्वांचं बनलेलं आहे. तर तुम्ही आता बघा, कॅल्क्युलेट करा, मी सांगते कुठले कुठले. तर पंचमहाभूते झाली, 5 झाली. मग 6वं झालं मन, बरं का. 7वं झालं अहंकार, 8वं झालं बुद्धी, 9वं झालं अव्यक्त. अव्यक्त म्हणजे जे आपले 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, यांना अव्यक्त म्हटलंय. मग 10 तुमची इंद्रिये. कुठली इंद्रिये? 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये. 5 ज्ञानेंद्रिये म्हणजे तुमचे डोळे, कान, तुमची जिव्हा, तुमचं नाक आणि स्पर्श, ज्यानी तुम्ही ज्ञान आतमध्ये घेता. आणि तुम्ही ज्यानी काम करता त्याला कर्मेंद्रिय म्हणतात. म्हणजे ती म्हणजे तुमचे हात, पाय, तुमचे व्होकल कॉर्ड्स, गुदद्वार आणि जनेंद्रिय. तर ही 10 इंद्रिये झाली. आणि 10 इंद्रियांचे विषय जे 5 विषय, ते कुठे बाहेर राहत नाही, ते आपल्या मनातच राहतात. म्हणून त्या 5 इंद्रियांची जे विषय आहेत ते पण यात समावलेले आहेत. ज्याप्रमाणे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, एक माणूस फोनवर बोलतोय एका बाईकडे, स्वप्नात सुद्धा ती बाई आहे, म्हणजे ती बाई कुठे बाहेर नाही, त्याच्या मनातच वास करते. म्हणून 5 इंद्रियांचे विषय आणि मग हे 5 इंद्रियांचे विषय, हे सगळ्याची तुम्ही ऍडिशन केली की बरोबर 24 आहे ती ऍडिशन. तर हे जे ज्ञान आहे, तर आपण हे ह्या 24 तत्वांच्या शरीरामध्ये बद्ध आहोत. म्हणून आपल्याला काय म्हटलेलं आहे की आपण बद्ध आत्मा आहोत. ज्याप्रमाणे जे प्रिझनर्स आहे ते त्यांना आपण इनमेट्स म्हणतो, बरं. ते राहतात जेलमध्ये, प्रिझन मध्ये राहतात, त्यांना प्रिझनर किंवा इनमेट्स म्हणतो. तसं आपल्याला काय म्हटलेलं आहे? बद्ध आत्मा. आपण सुद्धा एका तऱ्हेने या शरीर आपलं प्रिझन आहे आणि आपण त्याच्यामध्ये बद्ध आहोत. मग आता या पिंजऱ्यातून किंवा या कारागृहातून, या जेलमधून आपण बाहेर कसं पडायचं? तर आपल्याला ज्ञान लागतं. आता बघूया आपल्याला कृष्ण काय सांगतोय, तुम्ही कसं बाहेर पडाल. आपल्याला बाहेर पडण्यासाठी काही गुण लागतात, बरं का. आपण ज्याप्रमाणे जे प्रिझनर्स असतात त्यांना चांगलं काम केल्यावर त्यांना सांगतात ना की ठीक आहे, आम्ही तुमचं जो लाईफ सेंटेन्स आहे किंवा जे काय तुम्ही राहायचे होतात 5 वर्ष, ते नाही, आता तुम्ही 2 वर्षातच जाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण पण काही गुण आपल्यामध्ये बाळगले तर आपण सुद्धा या पिंजऱ्यातून सुटू शकतो. तर हे किती गुण आहेत? एकंदर 20 गुण आहेत. शुभांगी माताजी वाचता. हरे कृष्ण. नम्र, गर्वहीनता, अहिंसा, सहनशीलता, साधेपणा, प्रामाणिक, आध्यात्मिक, गुरुकडे जाणे, स्वच्छता, स्थिरता, आत्मनियंत्रण, इंद्रिय तृप्तींच्या वस्तूंचा त्याग, खोट्या अहंकाराची अनुपस्थिती, जन्म, मृत्यू, म्हातारपण आणि रोग यांच्या वाईटाची समज, अलिप्तता, मुले, पत्नी, घर आणि बाकीच्यांशी अडकण्यापासून मुक्तता, आनंददायी आणि अप्रिय घटनांमध्ये विचारीपणा, माझ्यावर अखंड भक्ती, निर्जन ठिकाणी राहण्याची आशंका, सामान्य लोकांपासून अलिप्तता, आत्मसाक्षरतेचे महत्व, अस्वीकारणे आणि परम सत्याचा तात्विक शोध,
माताजी सर्व तुम्ही गुण जो केले आहे आत्मसाक्षात्कारचे महत्व स्वीकारणे. अलिप्तता, आत्मसाक्षरतेचे महत्व स्वीकारणे आणि परम सत्याचा तात्विक शोध हे सर्व मी ज्ञान असल्याचे घोषित करतो आणि याशिवाय जे काही ज्ञान असते ते अज्ञान आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाने आपल्याला सांगितलंय की तुम्ही हे गुण बाळगा, मग तुम्ही सहजपणे बाहेर येऊ शकता आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तर मग आता पहिला गुण बघा, हे सगळे गुण जर आपण बसलो ना तर एक क्लास घेण्यासारखे आहे. म्हणून मी अगदी तुम्हाला संक्षिप्त सांगते की नम्रता म्हणजे अगदी हे पहिल्यांदा हा पहिला गुण आला आहे. नम्रताशिवाय तुम्ही ज्ञान ग्रहण करू शकत नाही. की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की माझ्याकडे ज्ञान काहीच नाहीये, आणि जेव्हा तुम्ही स्वतःला असं म्हणता तेव्हा तुम्ही ज्ञान घेऊ शकता. तर नम्रता हा पहिला गुण आहे. दुसरा, आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, अहिंसा म्हणजे काय? मला सांगाल का तुम्ही? तुम्हाला अनम्यूट करता येते. अहिंसा म्हणजे तुमच्या मते काय आहे? कोणत्याही जीवाची हत्या न करणे. बरं, आणि कोणाला सांगायचंय? बरं, चालेल. तर अहिंसा म्हणजे आपल्याला, आपण असं म्हणजे त्याचं डेफिनेशनच आहे कोणाची हिंसा नाही. म्हणजे आपण कोणालाही, प्राण्याला किंवा इतरांना त्रास नाही द्यायचा, मारायचं नाही असं आपला समज आहे. किंवा भांडायचं नाही किंवा रागाने वाईट शिव्या नाही द्यायच्या, हे अहिंसा आहे. पण इकडे अहिंसा म्हणजे काय? श्रील प्रभुपाद लिहितात की तुम्ही तुमच्या आत्म्याला किंवा दुसऱ्या आत्म्याला कृष्णापासून जेव्हा लांब ठेवता, ती सुद्धा अहिंसा आहे. म्हणजे तुम्ही आता समजा जर जप केला नाही, मंदिरात गेला नाही, भगवद्गीता वाचली नाही, म्हणजे थोडक्यात काहीही तुम्ही केलं नाही यापैकी, म्हणजे कृष्णाची सेवा, म्हणजे कृष्णाकडे जाण्यासाठी काही प्रयत्न केले नाही, तर तुम्ही स्वतःला अहिंसा करताय. आणि हे ईशोपनिषद मध्ये या अशा माणसाला आत्महा म्हटलेलं आहे, द किलर ऑफ द सोल. तर इकडे श्रील प्रभुपाद लिहितात की आपल्याला, आपण किती जणांना ओळखतो, आपले नातेवाईक, परिवार असतो, आपला मित्र मैत्रिणी, काही जणांना खरोखर माहित नसतं की कृष्ण भावना म्हणजे काय, आपण कशाला भगवद्गीता वाचली पाहिजे, कृष्ण म्हणजे कोण. आणि आपल्याला माहिती आहे सगळं, पण त्यांना न सांगणे म्हणजे सुद्धा अहिंसा, असं श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे. तर सगळे हे जे गुण आहेत, तुम्ही एक एक गुण वाचले तर तुम्ही म्हणाल, अरे मी कसं काय हे सगळे 20च्या 20 गुण माझ्यामध्ये कसे येतील, कसे काय इतके गुण? तर आता तुम्हाला माहितीये, या गुणांचा स्टोर हाऊस म्हणजे कृष्ण आहे, किंवा या गुणांचा सागर म्हणजे कृष्ण आहे. आणि आपल्यालाही हे गुण पाहिजे. तर ज्याप्रमाणे एखादा, म्हणजे तुम्ही रिव्हर लिंकिंगचं वगैरे ऐकलंय, आणि तुम्ही नॉर्थ ईस्ट मध्ये जे ब्रह्मपुत्रा वगैरे नद्या आहेत त्यांना खूप पूर येतो. तर त्या जेव्हा त्यांचं रिव्हर लिंकिंग करून जर तेच पाणी आपण एखाद्या राजस्थानमध्ये किंवा जिकडे वाळवंट आहे
तिकडे डायव्हर्ट केलं तर त्या नदीला कसं 12ही महिने खूप पाणी राहील का? कारण तिचं लिंकिंग झालेलं आहे ब्रह्मपुत्रा नदीशी, की जिला नेहमी पूर येतो. त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा कृष्णाशी आपला आत्मा लिंक करतो, म्हणजे कृष्ण कोण आहे? ज्ञानाचा सागर आहे. आणि आपल्याकडे काय आहे? ज्ञानाचा एक थेंब सुद्धा नाहीये. तर जेव्हा आपण कृष्णाकडे कनेक्ट होतो तेव्हा आपल्याला सुद्धा ज्ञान मिळत राहतं. आणि हे जे सगळे दिव्य गुण आहेत ते आपल्यामध्ये अगदी सहज तऱ्हेने फ्लो होतात, म्हणजे अगदी नॅचरली. हे आता आपल्याला एफर्ट करावा लागतो की अरे आता नम्रता, आता कोणी येऊन काही बोललं तर आपण म्हणू चला ठीक आहे मी भक्त आहे, चला आपण गप्प बसतो, आपण काही बोलत नाही. पण तोंडावर नुसता राग राग दिसतो, किंवा आतमध्ये मनात आपल्या आपण शिव्या देत असतो किंवा राग येतो आपल्याला. पण हे सगळे गुण नॅचरली जशी रिव्हर लिंकिंग होते तसे जेव्हा आपण परमात्म्याकडे लिंक होतो हे नॅचरली फ्लो होतात. आणि तुम्हाला काही विचार करावा लागत नाही की मी नम्र कसा हूं. तुम्ही नॅचरली हे सगळे गुण तुमच्यामध्ये येतात. हे सगळे गुण आहेत. तर हे सगळे गुण तुम्ही भगवद्गीतेत दिलेले आहे, प्रत्येक काय काय आहे. तर तुम्ही नीट वाचा. मी तुम्हाला 1-2च सांगितले. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. मी आता या ज्ञानाचे स्पष्टीकरण देईन, ज्यांचे ज्ञान तुम्हाला शाश्वत चाकता येईल. ब्रह्म, आत्मा, आनंदी आणि माझ्या अधीनस्थ या भौतिक जगाच्या कारण आणि परिणामाच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगतोय? तो आपल्याला सांगणार आहे की मी तुम्हाला आता हे सगळं ज्ञान देतोय. आणि तो हे पण आपल्याला सांगतोय की हे जे तुम्हाला मी ज्ञान देणार आहे ते ज्ञान मिळवून तुम्ही माझ्याकडे येऊ शकाल. पण हे कसं आहे? कृष्ण कसा आहे? त्याचं जे कृष्ण कसा आहे त्याला आपण ओळखू शकत नाही. कारण त्याचं जे रूप आहे, त्याची जी लीला आहे, त्याचं चिंतन आपल्यासारख्या साध्या लोकांना करता येत नाही. एखादा भक्तच त्याची लीला आणि त्याचं ज्ञान समजू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शुभांगी माताजी, हे कुमुद माताजी. हा कुठला श्लोक आहे नंबर माताजी? 13.14 असेल बघा. ओके माताजी. एक सेकंड. 13.14 ना माताजी? हो. ओके. सर्वेंद्रिय गुणभासं सर्वेंद्रिय विवर्जितम् असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं भोक्तृ च. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांचा मूळ स्रोत आहे. तरीही तो इंद्रियाविना आहे. तो सर्व प्राणी मात्रांचा पालन करता असूनही तो निष्पृह आहे. तो निसर्गाच्या पलीकडे जातो आणि त्याच वेळी तो प्रकृतीचा स्वामी आहे. हरे आता कृष्ण. इकडे कृष्णाने काय सांगितलंय की मी सर्व इंद्रियांचा मूळ आहे, तरीही मी इंद्रियांविना आहे. याचा अर्थ काय झाला की कृष्ण हा सर्व इंद्रियांचा मूळ आहे, पण त्याची इंद्रिय ती भौतिक नाही आहेत, आपल्यासारखी नाही आहेत. त्याची इंद्रिय दिव्य आहेत. इंद्रियाविना म्हणजे काय? त्याला इंद्रिय नाही आहेत असं नाही आहे की तो फक्त प्रकाशाचे नाही, त्याला सुद्धा इंद्रिय आहे, पण ती भौतिक नाहीये, ती दिव्य आहेत असं श्रील प्रभुपाद लिहितात. आणि त्याची इंद्रिय कशी आहे त्याची हे परत ईशोपनिषद मध्ये खूप छान वर्णन
याच श्लोकाचं केलेलं आहे. तर कृष्णाची इंद्रिय कशी आहेत, आपण कसं आपल्या इंद्रियाने एक इंद्रिय, प्रत्येक इंद्रियाचे एक एक कर्म असतात किंवा एक एक फंक्शन्स असतात, तेच ते करू शकतात. जसं डोळ्यांनी आपण फक्त बघू शकतो, डोळ्यांनी आपण खाऊ शकत नाही, पण कृष्णाचं तसं नसतं. तो एका त्याच्या इंद्रियांनी इतर सगळी इंद्रियांची कर्म करू शकतो. म्हणजे तो डोळ्यांनी बघू पण शकतो आणि डोळ्यांनी खाऊ पण शकतो, डोळ्यांनी बोलू पण शकतो आणि डोळ्यांनी ऐकू पण शकतो. म्हणूनच जेव्हा जर तुम्ही बघितलं, आपण जेव्हा प्रसाद नैवेद्य कृष्णाला अर्पण करतो, तेव्हा कृष्णाची दृष्टी पडल्यावरच सगळं कृष्णाला मिळतं. तर याचा अर्थ काय, त्याची इंद्रिय दिव्य आहे. तो सर्व प्राणी मात्रांचा पालन करता आहे, तरीही तो निस्पृह आहे. म्हणजे काय, कृष्ण कुठे आहे, कृष्ण गोलोक वृंदावनामध्ये आहे, पण तो काय इकडे या भौतिक जगामध्ये नाहीये. तरी पण तो आपल्यामध्ये कसा, कृष्णाचाच विस्तार, पहिला विस्तार महाविष्णू, दुसरा विस्तार गर्भोदक्षाय विष्णू, कृष्णाचा तिसरा विस्तार क्षीरोदक्षाय विष्णू, आणि हा क्षीरोदक्षाय विष्णू आपल्या सर्वांच्या हृदयात स्थित आहे. म्हणजे काय आहे की कृष्ण गोलोक वृंदावनात असून पण तो आपला पालन करता आहे, तरीही तो इकडे कृष्ण म्हणून नाही, पण परमात्मा म्हणून तर आपल्या हृदयामध्ये आहेच आहे. तर पुढचं, कृष्ण निसर्गाच्या पलीकडे आहे आणि तो प्रकृतीच्या स्वामी पण आहे. म्हणजे कृष्णाने प्रकृतीचे तिन्ही गुण केलेले आहेत आणि तो त्या तिन्ही गुणांचा स्वामी आहे आणि तो त्या गुणांमध्ये बांधला गेला नाहीये. ते तिन्ही गुण त्याला लागू पडत नाही. ज्याप्रमाणे एक राजा जेव्हा त्याला इच्छा होईल तेव्हा कारागृहात जातो आणि तो बघतो काय काय चालू आहे, सगळं ठीक आहे का. तर कारागृहात जेव्हा जातो तेव्हा तो राजा राजाच राहतो, तो काय एखादा कैदी होत नाही तिकडचा. आणि त्याला तिकडे कारागृहात गेल्यानंतर त्याला कुठले नियमही लागू पडत नाही की आत्ता जेवायचं किंवा आत्ता काम करायचं. त्याला त्याच्या मनाला येईल ते तो करतो. तर त्याचप्रमाणे कृष्ण जेव्हा गोलोक वृंदावनातून पृथ्वीवर येतो तेव्हा त्याला पृथ्वीचे कुठलेही नियम लागू पडत नाही. म्हणजे तो प्रकृतीचा स्वामी आहे आणि तो प्रकृतीला कंट्रोल करतो, त्याला कोणीही कंट्रोल करू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परम सत्य सर्व सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे. हलणारे आणि न हलणारे, कारण तो सूक्ष्म आहे. तो पाहण्याच्या किंवा जाणून घेण्याच्या भौतिक इंद्रियांच्या सामर्थ्याच्या पलीकडे आहे. दूर दूर असला तरी तो सर्वांच्या जवळ आहे. हरे कृष्ण. म्हणजे मी आता सांगितलं ना, तो गोलोक वृंदावनात पण आहे आणि तो आपल्या हृदयात पण आहे परमात्मा म्हणून. हरे कृष्ण. परम सत्य सर्व सजीवांच्या बाहेर आणि आत अस्तित्वात आहे. हलणारे आणि न हलणारे, कारण ते सूक्ष्म आहे. ते पाहण्याचं किंवा जाणून घेण्याचं भौतिक इंद्रियांच्या सामर्थ्याच्या पलीकडे आहे. दूर दूर असला तरी तो सर्वांच्या जवळ आहे. हरे. तर इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की जेव्हा अश्वत्थामानी ब्रह्मास्त्र सोडलं परीक्षिताचा वध करायला, तेव्हा परीक्षित उत्तरेच्या गर्भामध्ये होता आणि उत्तरेने कृष्णाला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बाळाचं तू रक्षण कर. तेव्हा कृष्ण हा परमात्मा म्हणून परीक्षितच्या हृदयामध्ये स्थित होता,
तरी तो बाहेर आला, गर्भाच्या बाहेर आला आणि त्यांनी रक्षण केलं या बाळाचं ब्रह्मास्त्रापासून. तर तेव्हा याचं नाव परीक्षित का ठेवलं? कारण त्यांनी कृष्णाला बघितलं होतं तो गर्भात असतानाच, आणि बाहेर आल्यावर सुद्धा तो इकडे तिकडे असं एकसारखं बघत होता की मला कृष्ण कुठे दिसेल, कृष्ण कुठे दिसेल, म्हणून त्याचं नाव परीक्षित ठेवलं. तर कृष्ण आत पण आहे, बाहेर पण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो सर्व प्रकाशमय वस्तूंमध्ये प्रकाशाचा स्रोत आहे. तो पदार्थाच्या अंधाराच्या पलीकडे आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे. तो ज्ञानाचा वस्तू आहे आणि तो ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात वसलेला आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण इकडे माताजी. काय सांगितलंय की सर्व जे प्रकाशमय आहे त्यातला प्रकाश म्हणजे कृष्ण आहे, आणि ज्ञानाचे ध्येय सुद्धा कृष्ण आहे. आणि इकडे म्हणजे त्यांना सांगायचं काय आहे की कृष्ण या सगळ्यांना सूर्य, चंद्र यांना प्रकाशमय कोण करतं? प्रकाशाचं कारण कोण आहे? कृष्ण आहे. किंवा आता एखादा माणूस आहे, त्याला खूप चांगला कुठला तरी टॅलेंट आहे, काही ड्रॉइंग असेल किंवा गाणं असेल, तर त्याच्या पाठीमागे कोण आहे? कृष्ण आहे. म्हणजे कृष्ण त्या माणसामधली जो कर्तेपणा आहे किंवा जी ॲबिलिटी आहे तो कृष्ण आहे. हरे कृष्ण माताजी. हा, Can I leave, माताजी? हरे कृष्ण. ओके ओके. हरे कृष्ण. थँक्यू थँक माताजी. यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचे क्षेत्र, शरीर, ज्ञान आणि जाणणारे हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. आता ही जी तुलना आहे ना, की हा इकडे दोन पक्षी दिसत आहेत. हा पक्षी म्हणजे परमात्मा आणि हा पक्षी म्हणजे जीवात्मा. ही जी तुलना कठोपनिषदात आलेली आहे, जिकडे शरीराची तुलना एका वृक्षाबरोबर केलेली आहे, आणि त्या वृक्षावर दोन पक्षी आहेत. एक पक्षी जीवात्मा आणि एक पक्षी परमात्मा. आणि हा जीवात्मा काय करतोय? फक्त फळं खातोय. त्याला एक फळ आवडलं नाही तर तो खालच्या फांदीवरून वरच्या फांदीवर, त्या झाडाचं फळ नाही आवडलं तर तो झाड बदलतो. ज्याप्रमाणे आपण एकामागोमाग एक शरीर बदलतोय, तसा हा पक्षी आहे, हा झाड बदलतोय आणि फळं खाण्यात दंग आहे. आणि तो जरा सुद्धा बघत नाहीये. परमात्मा त्याच्या इतका जवळ उभा आहे, तो बघत नाहीये. आणि परमात्म्याला खूप वाटतं की यांनी माझ्याकडे बघावं, आणि यांनी एक नजर जरी टाकली परमात्म्याकडे की कृष्ण त्याला त्याच्या गोलोक वृंदावनात म्हणजे त्याच्या घरी घेऊन जातो. पण हा बघतच नाहीये कृष्णाकडे. कृष्ण तेवढा जवळ आहे आणि तो पर्सनली आपल्यासाठी थांबलेला आहे की तुम्ही लवकर या. ज्याप्रमाणे तुम्ही जर बघितलं असेल तर सकाळी ज्यांच्याकडे कुत्रे असतात ते सकाळी मॉर्निंग वॉकला ते कुत्र्यांना घेऊन जातात. आणि कुत्र्यांना त्यांचं ते शिशू वगैरे झाल्यानंतर लगेच मग ते कुत्र्यांना घरी घेऊन
येतात. म्हणजे कुत्र्यांचं काम झालं की ते लगेच मालक कुत्र्यांना घरी घेऊन येतात. त्याचप्रमाणे कृष्ण थांबलेला आहे की आपलं आता कधी वासना संपणार, कधी सगळं भौतिकाचं आकर्षण संपणार आणि कधी हे माझ्याकडे आकर्षित होणार आणि कधी माझ्याकडे येणार. एक नजर आपण टाकली की जसा तो मालक त्या कुत्र्याला लगेच घरी घेऊन जातो, तसं आपल्या कृष्ण थांबलेला आहे. कधी माझ्याकडे नुसती नजर टाकली की कृष्ण आपल्याला गोलोक वृंदावनामध्ये घेऊन जातात. पण आपण एवढे दंग, इतके व्यस्त असतो या भौतिकात की आपण जरा सुद्धा बघत नाही आपल्या शेजारीच तो आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रकृती आणि जीव हे अनादी आहेत असे समजले पाहिजे. ज्यांचे परिवर्तन आणि पदार्थाच्या पद्धती भौतिक स्वरूपाची उत्पादने आहेत. हरे कृष्ण. आता इकडे तुम्हाला अनेक जीव दिसतात. 84 लक्ष योनी आहेत. हा, एवढ्या योनी का आहेत? कारण आपल्याला तितक्या इच्छा आहेत, भौतिक इच्छा आहेत, खूप इच्छा आहेत आपल्याला. मग त्याप्रमाणे आपल्याला प्रकृती शरीर देते. एकदा श्रील प्रभुपाद बीचवर चालले होते, अमेरिकेमध्ये होते, तेव्हा त्यांना दिसली की काही लोक सर्फिंग करतात आणि एवढी ती मग्न होती सर्फिंग मध्ये आणि खूप तास चाललं होतं. तेव्हा श्रील प्रभुपाद म्हणाले, नेक्स्ट लाईफ अ फिश बॉडी इज वेटिंग फॉर देम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कार्यकारण कर्तृ नाही, डायरेक्टली हे वाचा. प्रकृती हे सर्व भौतिक कारणे आणि परिणामाचे कारण आहे असे म्हटले जाते. हा जीव हा जगातील विविध दुःखांचे आणि भोगाचे कारण आहे. हरे कृष्ण. आता इकडे तुम्हाला उत्तर मिळतं की चांगल्या लोकांशी वाईट का होतं, का असं होतं. आपण बघतोय की किती चांगले असतात पण काहीतरी त्यांचं असं नशीब असतं ना की काही काही त्यांच्या जीवनामध्ये दुःख खूप असतात. तर हे उत्तर आहे की आपल्याला आपण जबाबदार असतो आणि आपल्याला अकाउंटेबिलिटी घ्यावी लागते. असं कधीच होत नाही की बाय चान्स झालेलं आहे, नाही, असं कधीच होत नाही. आपल्याला अकाउंटेबिलिटी घ्यावी लागते. ज्याप्रमाणे एक माणूस आहे आणि त्याला खूप नॉनव्हेज खायची किंवा काहीही खायची दिसेल ते तो खाईल, अशी जर त्याला सवय असेल तर त्याच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा त्याच्याकडे, त्याच्या इच्छांकडे बघत असतो आणि मग तो म्हणतो की बरं ठीक आहे, मग याला इतकं हे असं खायला आवडतं तर ही मनुष्य योनी त्याच्यासाठी मी दिली नाहीये. मग तो प्रकृतीला सांगतो की त्याला लगेच एक डुकराचं शरीर दे. म्हणजे डुक्कर काहीही खातं, विष्ठा पण खातं आणि खूप चवीने खातं, तर त्याला तू ते शरीर दे आणि त्याला भरपूर त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट मिळेल. तर हे जे असतं की आपण एन्जॉय पण करतो, पण एन्जॉयमेंट मध्ये त्याचा दुसरा साईड असते सफरिंग, म्हणजे सुख, म्हणजे आपण भोग पण भोगतो पण त्याच्याबरोबर दुःखही आपल्याला भोगावं लागतं. असं कधीच होत नाही की तुम्हाला जे एन्जॉयमेंट मिळते किंवा जे सुख तुम्ही इंद्रियानी भोगता ते अनइंटरप्टेड असतं, असं कधीच होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृति में जीव इस प्रकार जीवन के तरीकों का अनुसरण करता है, प्रकृति के 3 गुणों का आनंद लेता है। यह उस भौतिक प्रकृति के साथ उसके जुड़ाव के कारण है। इस प्रकार वह विभिन्न प्रजाति के बीच अच्छाई और बुराई से मिलता है. हरे कृष्ण. म्हणजे इकडे हेच सांगितलं की आपण
इतक्या योनींमध्ये का फिरत असतो? कारण आपल्याला इच्छा असतात, इच्छा आपली असते, म्हणून आपण या विविध योनींमध्ये फिरत असतो. हेच इकडे सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तरी या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोगकर्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो सर्व पर्यवेक्षक आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि तो जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी काय सांगितलंय की आपल्याला अशी विविध शरीर मिळतात. त्याचं कारण काय त्यांनी इकडे सांगितलंय. एक कारण त्यांनी अगोदर सांगितलंय की भौतिक प्रकृती असते. दुसरं कारण म्हणजे आत्मा असतो. आत्म्याला एन्जॉय करायचं असतं, त्याला अनेक इच्छा असतात, त्या इच्छांची तृप्ती करण्याच्या पाठीमागे आत्मा असतो. मग तिसरा कोण असतो? परमात्मा. तो कोण असतो? उपदृष्टा हनुमंता. तो बघत असतो आणि परमिशन देतो. मग जे काय जे कुठलं आपल्याला शरीर मिळतं किंवा जे काय आपल्याला कुठलंही फळ मिळतं कुठल्याही कार्याचं, तर एक असते प्रकृती, एक कारण असते प्रकृती, एक कारण असतं आत्मा, जीवात्मा, आणि एक परमात्मा की जो बघत असतो आणि सँक्शन देतो. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. जो व्यक्ति भौतिक प्रकृति, जीव और प्रकृति के गुणों के परस्पर क्रिया से संबंधित इस दर्शन को समझता है, उसे मुक्ति प्राप्त होना निश्चित है. वह अपनी वर्तमान स्थिति की परवाह किए बिना यहाँ दोबारा जन्म नहीं लेगा. हरे कृष्ण. ज्या माणसाला हे तत्वज्ञान समजतं, भौतिक प्रकृती, जीवात्मा आणि हे जे 3 गुण आहेत, हे माणसाला कसे बद्ध करतात शरीरामध्ये, या 3 गुणांबद्दल आता उद्याचा जो चॅप्टर आहे त्यात तुम्हाला खूप चांगलं समजेल. तो पूर्ण अध्याय 3 गुणांवरच आहे. तर मग हे कसे हे जे तत्वज्ञान समजतं की ही भौतिक प्रकृती, जीवात्मा आणि भौतिक प्रकृती त्या जीवात्म्याला 3 गुणांनी बद्ध कसं करते, तर ज्याला हे तत्वज्ञान समजतं तो परत जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकत नाही. हरे कृष्ण. हे एक मिनिट, हा इंग्लिश मध्ये लिहिलंय, वाचता का की मी वाचू? आपणच वाचा. बरं. Some perceive the super soul within themselves through meditation, others through the cultivation of knowledge, and still others through working without fruitive desires. म्हणजे काही माणसं असतात, त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने ते परमात्म्याला बघण्याचा प्रयत्न करतात. काही जण ध्यान करतात, इकडे एक अष्टांग योगी दाखवलाय जे ध्यान योग करतात. काही जण ज्ञान योगाने त्यांना कृष्ण कोण आहे ते जाणतात, आणि तर काही जण कर्मयोग करतात कृष्णासाठी. पण हे तिन्ही योग जरी तुम्ही केले तर तुम्हाला आनंद या तिन्हीत नाहीये. आनंद जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला फक्त भक्तियोग केला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाही, हे पण हा अगेन एक मिनिट आहे, बघते मराठीत आहे वाटतं. हा वाचा. माताजी माझ्याकडे पुस्तक आहे. काय आहे? माझ्याकडे पुस्तक आहे 13.26. नाही, हे बघा इकडे लिहिलेलं आहे. पुन्हा असे काही लोक आहेत
हरे कृष्ण. असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परम पुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. तर इकडे कपिल मुनी दाखवलेले आहेत आणि ते त्यांच्या आईला देवाहुतीला ज्ञान देतात. आता इकडे तुम्ही बघितलं 3 लोक आहेत, ज्ञानयोगी, कर्मयोगी आणि हा ध्यान करतोय तो ध्यान योगी आहे. आता काही जण या तिन्ही कॅटेगरीज मध्ये बसत नाही, तर त्यांना तेवढी बुद्धी पण नसते, मनाची एकाग्रता पण नसते आणि हे कामही नाही करत ते असं. तर आता श्रील प्रभुपाद लिहितात आणि सांगतात की समजा जर एखादा मित्र आहे आणि तो भक्त आहे कृष्णाचा, तर तो एक दिवस काय करतो, त्याच्या मित्राला फोन करतो आणि सांगतो की काय करतोयस तू संध्याकाळी. मग हा म्हणतो तसं काही विशेष नाही, मग चल माझ्या बरोबर, मी आज भगवद्गीता ऐकायला मंदिरात जातोय, तू पण चल म्हणून. आणि तो मित्र नाही नाही म्हणत असतो, पण हा त्याला ओढून घेऊन कसा बसा जातो आणि तिकडे हा मित्र बसतो आणि एका प्रामाणिक गुरुकडून हे आध्यात्मिक ज्ञान ऐकतो आणि त्याला आवडतं ते, आणि परत त्याच्या मित्राला विचारतो तू कधी जाणार आहेस परत, मीही येईन, आणि असं करून तो मंदिरात जायला लागतो. तर तो जो मित्र आहे त्याला सुद्धा कृष्ण वेलकम करतो. तो असं म्हणत नाही की तू इकडे असाच आलास आणि नाही नाही आता काय मी तुला माझी प्राप्ती नाही होणार. त्याला सुद्धा कृष्णाची प्राप्ती होते की जो सहजपणे नुसता जातो, ऐकतो आणि त्याला रुची निर्माण होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारताच्या प्रमुख, हे जाणून घ्या की तुम्ही जे काही अस्तित्वात पाहत आहात, चालणारे आणि न हलणारे, ते केवळ कार्यक्षेत्र आणि क्षेत्राचा जाणकार यांचा संयोग आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की जे चल आणि अचल आहे ते म्हणजे काय, एक कॉम्बिनेशन आहे. कसलं कॉम्बिनेशन? क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाचं. हरे कृष्ण. जो परमात्मा सर्व देहांमध्ये वैयक्तिक आत्मशोभत असलेला पाहतो आणि ज्याला हे समजते की विनाशकारी शरीरातील आत्मा किंवा परमात्मा यांचा कधी नाश होत नाही, तो प्रत्यक्ष पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी दिलीये की एका भक्ताची जी विजन असते ती कशी असते की तो सर्वांमध्ये परमात्म्याला बघतो, सर्वांमध्ये त्याला परमात्मा दिसतो. याला म्हणतात विजन ऑफ नॉलेज. इकडे तुम्ही बघितलंय ना की सगळ्याला हा जो भक्त आहे याला सगळ्यांमध्ये, एका कुत्र्यामध्ये, मोरामध्ये, वाघामध्ये, सर्वांमध्ये त्याला परमात्मा दिसतोय. आता इकडे हा वाचा. जो परमात्मा सर्वत्र सर्व प्राण्यांसारखा, प्राणिमात्रांमध्ये सारखाच असतो, तो पाहतो, तो आपल्या मनाने स्वतःला अधोगती करत नाही. अशा प्रकारे तो दिव्य गंतव्य स्थानाजवळ पोचतो. म्हणजे इकडे काय सांगितलंय की जो भक्त असतो, जो ज्याला एक विजन आहे, ज्ञानाची विजन आहे, ज्ञानाची दृष्टी आहे, तो कसा असतो, तो आपल्या मनाने स्वतःची
अधोगती कधीच करत नाही, म्हणजे तो मनाने स्वतःला डिग्रेड करत नाही. याचा अर्थ काय झालं, त्याचं मन सदैव शांत असतं. आणि अशा माणसाबरोबर जेव्हा आपण बसतो, म्हणजे एखाद्या भक्ताबरोबर, जो शुद्ध भक्त आहे त्याच्याबरोबर जेव्हा आपण बसतो, इमिजिएटली आपल्याला सुद्धा खूप एनर्जेटिक वाटतं, आपली भक्ती सुद्धा आपोआप वाढते. म्हणजे जेव्हा आपण अशा माणसाबरोबर बसतो, बोलतो, आता समजा जर तुम्ही एखादा माणूस असेल, खूप रागीट असेल आणि तुम्ही बसला, तर अशा माणसाबरोबर खूप वेळ बसल्यावर तुमचं मन सुद्धा असं रेस्टलेस होतं, किंवा तुम्ही ते नेगेटिव्ह इमोशन्स ऍब्सॉर्ब करता आणि शेवटी तुम्ही प्रसन्न नाही राहत. पण अशा जेव्हा भक्ताबरोबर तुम्ही बसता, ज्याला ज्ञानाची दृष्टी आहे, इमिजिएटली तुमची एनर्जी, तुम्ही एनर्जाइज होता, तुमची भक्ती वाढते, तुम्हाला आनंदही खूप मिळतो आणि मन ही शांत होतं. आता आपलं झालंय, 1-2 श्लोक आहेत. हरे कृष्णा. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीरामध्ये शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काही न करत नाही, हे जो पाहतो तो प्रत्यक्ष पाहतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे परत सांगितलंय की प्रत्यक्ष कोण पाहतो, की तो बघतोय की सगळी कर्म आहे ती कोणी केलेली आहे, तो करता म्हणजे खरं म्हटलं तर भौतिक प्रकृती आहे. आणि असा जो माणूस बघतो त्याला समजतं की म्हणजे तो प्रत्यक्ष पाहतो असं म्हटलेलं आहे. आता हे जे आहे की आपण काही करत नाही आणि भौतिक प्रकृती सगळं करते आपल्या मार्फत. हे जे आता तुम्हाला या श्लोकात समजणार नाही, पण हे सगळं तुम्हाला उद्या समजणार आहे, कारण उद्याचा जो चॅप्टर आहे, अध्याय आहे, तो या 3 गुणांवर आहे. तर कशी प्रकृती आपल्याकडून कार्य करून घेते, आपण काही करत नाही, हे उद्या समजेल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आकाश त्यांच्या सूक्ष्म हे सर्व व्यापी असून कोणत्याही गोष्टी मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्म दृष्टी स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. म्हणजे तुम्हाला हे आकाश दिसतंय, आकाशातून पाऊस पडतो, आकाशातच ऊन आहे, पण आकाश यापेक्षा अलिप्त आहे या सर्वांपासून. त्याचप्रमाणे आपला जो आत्मा आहे तो शरीरात आहे, हृदयात आहे, पण तो कशातही मिक्स होत नाही, रक्तामध्ये, हाडांमध्ये, मांसांमध्ये नाही, तो मिक्स होत नाही, तोही अलिप्त आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता पुत्रा, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. म्हणजे त्यांनी सांगितलंय की आत्मा जो हृदयात असतो त्याच्यामुळे जो जी चेतना असते किंवा जो कॉन्शियसनेस असतो तो पूर्ण शरीरावर असतो आपल्याला. म्हणजे आपल्याला कोणी चिमटा काढला तर आपल्याला ते लगेच समजतं, किंवा आता हेच जेव्हा तुम्ही म्हाताऱ्या माणसांमध्ये बघता तेव्हा हा जो आत्मा आहे तो आपला जो कॉन्शियसनेस आहे, म्हणजे जी चेतना आहे त्याची हळूहळू कमी होते. त्याच्यामुळे मग जी म्हातारी माणसं असतात त्यांचे एक एक सेन्सेस असतात, कान, डोळे किंवा खायचं, ही जी शक्ती आहे ही हळूहळू हळू कमी होते. तर इकडे आपल्याला समजतं की आत्मा जो हृदयात आहे त्याच्यामुळेच ही जी चेतना आहे ही पूर्ण शरीराभर आपल्याला जाणवते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या डोळ्यांनी देह आणि देह जाणणारे त्यांच्यापासून त्यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. म्हणजे जे अगदी ज्ञानाने बघतात काय एक फरक आहे शरीर आणि क्षेत्रज्ञ. शरीर म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे जो शरीराला जाणतो किंवा जो या शरीराचा मालक आहे. ज्यांना हा फरक समजतो ते परम ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही अगदी कॉन्शियसली विचार करा की मी हे शरीर नाहीये, आत्मा या शरीरात आहे, पण हे शरीर मी शरीर नाही, मी आत्मा आहे. अगदी हे वाचून किंवा हे ज्ञान तुम्हाला असून दे, कॉन्शियसली तरी असू दे. आता झालाय आपला चॅप्टर. आता आपण काय बघितलं याच्यात अर्जुनाने विचारलेले प्रश्न. मग क्षेत्र क्षेत्रज्ञ म्हणजे काय, भौतिक प्रकृती म्हणजे काय, पुरुष ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय, या 6 प्रश्नांची उत्तरं कृष्णाने दिली. मग ज्ञान प्राप्त करायची आहे. मग ज्ञान प्राप्त करायला तुम्हाला 20 गुण बाळगावे लागतात, तर ते आपण बघितले. मग ज्ञानम म्हणजे काय, ज्ञेयम, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेयम म्हणजे काय हे आपण बघितलं. मग प्रकृती, पुरुष आणि परमात्मा हे पण आपण बघितलं आणि ज्ञानाची दृष्टी बघितली आपण. तर हा आपला 13वा अध्याय संपला. जरा उशीर झाला कारण उशिरा चालू केलं. तर तुम्हाला काही प्रश्न आहेत का?